काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर चिंता वाढलेली असतानाच वाशिममधील मुक्तांगण योगा मंडळाचे 51 सदस्य काश्मीर पर्यटनासाठी गेले। सर्वजण सुरक्षित असल्याची माहिती समोर आलेली आहे। काल दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवर वाशिमकर नागरिकांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण निर्माण झालंय। मुक्तांगण योगा मंडळातील 51 सदस्य पर्यटनासाठी 6 दिवसांच्या सहलीवर काश्मीरला गेलेले असून काल दुपारी साधारण 2 वाजता हे श्रीनगरमध्ये पोहोचले आणि पोहोचल्यानंतर त्यांनी ट्यूलिप गार्डन इथं भेट दिली। या संदर्भात माहिती देताना समूहातील सदस्य सुषमा राऊत यांनी आम्ही सर्वजण सुरक्षित असल्याचं सांगितलेलं आहे। पहलगाममध्ये झालेल्या घटनेबाबत ऐकून खूप दुःख झालं, मात्र आम्ही श्रीनगरमध्ये असून प्रशासनाकडून सर्व प्रकारची खबरदारी घेतली जाते असं देखील त्यांनी सांगितलंय।